Today we have discussed the topic rate of chemical reaction. The last lecture we have discussed the topic types of reaction, combination reaction, decomposition reaction, displacement type of reaction, double displacement reaction, and today we have discussed the exothermic endothermic reaction, and today discuss the topic rate of chemical reaction. What is meant by rate of chemical reaction? Some example are there. First, cooking gas start burning on ignition. जर तुम्ही बघितलं ज्यावेळेस आपण कुकिंग गॅस ज्यावेळेस स्टार्ट करतो बर्निंग ऑन इग्निशन, तर त्यावेळेस त्याची जी काय असणारी कंबशन रिएक्शन आणि तो इग्निशन होताना ती जी रिएक्शन असणार आहे, दिस रिएक्शन इज द रेट ऑफ रिएक्शन इज rate of reaction is the fast rate of reaction. Then iron article undergoes rusting. जे आयर्न न तयार झालेले जे आर्टिकल्स असतात तर त्याची आयर्न म्हणजे Fe react with or expose in air, in presence of air it react with moist air oxygen and the rusting the corrosion process can occur. This process can occur, it is a slow process and the rate of reaction is the slow rate of reaction. Then first reaction is the fast rate reaction, second example is the slow rate reaction. Then third, erosion of rocks takes place to form soil. तुम्ही बघितले रॉक्स पासून जे काही असणार जे रॉकचे जे काही असणारे लूजन पार्टिकल्स होतात आणि लूज झालेले पार्टिकल सॉइल पार्टिकल त्याचा स्मॉल पार्टिकल ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस सॉइल फॉर्मेशन होतं. म्हणून ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला आपण काय असणार आहे, जो काही लागणारा टाइम हा कंज्युमिंग टाइम कसा असणार आहे, जास्त असणार आहे. म्हणून दिस रिएक्शन रेट also slow for rock is takes place into soil. This process rate of reaction is the slow rate. Then fourth example, a white PPT is formed on adding dilute sulfuric acid to a barium chloride solution. आपण डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन मध्ये बघितलेले ज्यावेळेस आपण बेरियम क्लोराइड मध्ये जर आपण व्हाईट पीपीटी फॉर्म केली त्याला ऍडिंग ए सल्फ्युरिक ऍसिड टू अ बेरियम क्लोराइड, तर त्यापासून तयार होणारा प्रेसिपिटेट हा फास्ट मध्ये रिएक्शन होते. म्हणून रेट ऑफ रिएक्शन इज द फास्ट. मग इथं जे आपण 4 एक्झाम्पल बघितले त्या 4 एक्झाम्पल मध्ये फर्स्ट एक्झाम्पल हे जे असणार आहे फास्ट रेट रिएक्शनचं आहे. फोर्थ नंबरचं जे एक्झाम्पल आहे हे पण फास्ट रेट रिएक्शनचं आहे. आणि एक्झाम्पल नंबर सेकंड अँड थर्ड इज द रेट ऑफ रिएक्शन इज द स्लो. अँड it can be seen from the above example. वरतून जे एक्झाम्पल क्लिअर केले आपण बघितलेली त्याच्यावरून आपल्याला काय क्लिअर होतंय, some reaction completed in short time means rate of reaction is the short time and that is occurs rapidly while some other require a long time for a completion and that is occurs slowly. म्हणजे काही रिएक्शन फास्ट मध्ये घडतात म्हणून त्या रिएक्शनचा रेट हा कसा असतो, फास्ट असतो आणि कमी टाइमिंग कंज्युमिंग मध्ये त्या काय होतात, कॅरी होतात. आणि काही रिएक्शन ज्या असतात त्या स्लो गोइंग प्रोसेस असतात आणि त्याचा रिएक्शनचा रेट पण कसा असतो, स्लो असतो. अँड इट मीन्स दॅट their rate of a different reaction is different. म्हणून रिएक्शनचा रेट हा प्रत्येक रिएक्शनचा रेट हा सारखा नसतो. म्हणून याच्यावरून आपल्याला काय समजतंय, इट मीन्स दॅट द रेट इज डिफरंट फॉर द रेट इज डिफरंट रिएक्शन फॉर डिफरंट रिएक्शन. म्हणजे प्रत्येक रिएक्शनचा रेट हा सारखा नसतो. The some reaction occurs at a different rate on a changing the condition. परंतु जर तुम्ही बघितलं काही रिएक्शन आहे त्या रिएक्शनचा जर रेट तुम्ही बघितला, फॉर एक्झाम्पल मिल्क सेट टू कर्ड. आता आपण जर बघितलं मिल्क सेट टू कर्ड हा जर बघितला आपण तर मिल्क पासून कर्ड तयार होणार. ज्यावेळेस आपण विंटर सीझन मध्ये बघतो तो मिल्क सेट टू कर्ड या ही जी काही प्रोसेस आहे क्लायमॅटिक टेम्परेचर हे विंटर मध्ये डाऊन झालेलं असतं आणि डाऊन झाल्यामुळे रिएक्शन रेट जो मिल्क सेट टू कर्ड याला टाइमिंग कंज्युमिंग जास्त लागतो. त्यानंतर तुम्ही जर समर मध्ये तेच मिल्क सेट टू कर्ड टेम्परेचर इन्क्रीज झालेला असतो एन्व्हायरमेंट मध्ये झालेला चेंज क्लायमेट मध्ये आणि टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे रिएक्शन रेट हा कसा असतो, फास्ट असतो. म्हणून त्या काही क्लायमॅटिक काही कंडिशन जर चेंज केल्या तर रिएक्शनच्या रेट वरती त्याचा इफेक्ट होतो.
म्हणून आता आपण बघतोय the factors affecting the rate of chemical reaction हा जो टॉपिक असणार आहे. आपण आताच बघितलं some reaction going to fast and some reaction going to carry slowly. म्हणून याच्यावरून आपल्याला समजतंय का different reaction is the rate of different reaction is डिफरंट, म्हणून प्रत्येक रिएक्शनचा रेट सारखा नसतो. म्हणून त्याच्यावरती एक्झामला तुम्हाला विचारलं जाऊ शकतं फॅक्टर्स अफेक्टिंग द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. म्हणून हा तुम्हाला सगळ्यात जो काय असणारा क्वेश्चन्स याच्यामध्ये फॅक्टर्स अफेक्टिंग द रेट ऑफ केमिकल रिएक्शन असा 3 मार्क्स साठी विचारला जाऊ शकतो. त्यामुळे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन रेट ऑफ केमिकल रिएक्शन. व्हिच फॅक्टर्स affect the rate of chemical reaction? Nature of the reactant, then second is the size of the particle of the reactant, then third one is concentration of the reactant, fourth one is the temperature of the reaction, and fifth one is the catalyst. They have the study the different factors affecting on rate of chemical reaction are studied one by one. First factor, nature of the reactant. What is meant by nature of the reactant? The more reactive metal react fast in chemical reaction and a less reactive metal react slowly in a chemical reaction, and hence the rate of chemical reaction depends on the nature of the reactant. जर तुम्ही बघितलं आपण इथे एक्झाम्पल घेतलेले आहे ॲल्युमिनियम आणि झेड झिंक या दोघांमध्ये जर आपण कंपॅरिझन केलं तर ॲल्युमिनियम इज मोर रिएक्टिव्ह एलिमेंट ॲज कंपेअर्ड टू झेड अँड झिंक, अँड हेन्स the reaction rate of aluminum more reactive and reaction rate is very high, and Zn is slowly react to dilute hydrochloric acid and to formation of a hydrogen gas releasing is slowly, but aluminum react with dilute HCl and the hydrogen gas releasing very fast. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतंय, जो मेटल हायली रिएक्टिव्ह असेल तो मेटल हा रिएक्शनचा रेट हा कसा दाखवणार आहे, फास्ट दाखवणार आहे. आणि जो रिएक्टिव्ह मेटल जो रिएक्शन मध्ये जो काही असणारा मेटल जर लेस रिएक्टिव्ह असेल तर रिएक्शनचा रेट पण कसा असणार आहे, कमी असणार आहे. म्हणून याच्यामध्ये फर्स्ट फॅक्टर्स नेचर ऑफ दी रिएक्टंट. म्हणून मोर रिएक्टिव्ह मेटल आर रिएक्ट or reactions are more fast and less reactive metal the reaction carry slow. Then second factor is the size of the particle of the reactant. Size of the particle of the reactants म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल त्यांनी घेतलेले आपण काय करायचंय याच्यामध्ये दिले बघा, the rate of a reaction depends on the size of the particle of the reactant. म्हणजे तुम्ही जर एखादा रिएक्टंट घेतला आणि त्याची जर पार्टिकल्स जो बघितले जे काही बिग पार्टिकल आणि स्मॉल पार्टिकल म्हणजे एक पावडर फॉर्म मध्ये आणि एक क्रिस्टलाइन मध्ये, जो पावडर फॉर्म मध्ये असेल त्याचे पार्टिकल लूज झालेले असतील म्हणजे त्याचे पार्टिकल्स जर बघितले तर एकदम स्मॉल असेल आणि रिएक्शन रेट कसा असणार आहे, नक्कीच फास्ट असणार आहे. म्हणून जेवढे पार्टिकल स्मॉलर असतील तेवढा रिएक्शनचा रेट कसा असेल, जास्त असेल. आणि जेवढे पार्टिकल साइज बिग असेल the reaction rate will be slowly. Then a smaller the size of reactant particle, higher is the rate of reaction. एखादा रिएक्टंटचा पार्टिकल जेवढे स्मॉलर पार्टिकल असतील तेवढी रिएक्शन कशी कॅरी होणार आहे, रिएक्शनचा रेट कसा असणार आहे, हायर असणार आहे. अँड त्याच्या ऑपोजिट काय असेल, बिगर द साइज ऑफ रिएक्टंट पार्टिकल इज the reaction rate is lower or slowly. म्हणजे जेवढे पार्टिकल स्मॉल असतील तेवढा रिएक्शनचा रेट कसा असणार आहे, फास्ट असणार आहे. म्हणून त्यांनी एक एक्झाम्पल दिले, टेक अ पीसेस अँड अ पावडर ऑफ द शाहबाद टाइल्स. शाहबाद टाइल्सचे काही पीस घ्या आणि त्या शाहबाद टाइल्सची आपण काय करायची, पावडर फॉर्म मध्ये असणारी पावडर तयार करायची आणि त्या दोन टेस्ट ट्यूब मध्ये टाकायची आणि दोघांमध्ये सेम डायल्यूट HCl ऍड करायचा आहे. आणि त्या दोघांमध्ये आपण रिएक्शन केल्यानंतर आता पोटॅश जे काही असणार आहे शाहबाद टाइल्स मध्ये कॅल्शियम लाईम म्हणजे CaCO3 आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण डायल्यूट HCl टाकणार आणि त्याच्यातून जे काही CO2 चे इफरन्सेस ऑफ
CO2 आपल्याला त्या टेस्ट ट्यूब मध्ये दिसणार. म्हणून जी पावडर फॉर्म मध्ये जी असणारी शाबाट टाइल्स आहे त्याच्यामध्ये डायल्यूट HCl ची रिएक्शन फास्ट होताना दिसेल. म्हणजे नक्कीच त्यामध्ये CO2 चे इफरन्सेस कसे दिसतील आपल्याला सगळ्यात जास्त दिसतील. आणि जे काही शाबाट टाइल्स जे असणार आहे डायरेक्टली पीस घेतलेले त्यामध्ये डायल्यूट HCl ची रिएक्शन होणार. पण ते जे असणारे बबल्स ते बबल्स कसे तयार होणार आहे आणि त्याचा जो काही टाइम असणार आहे बबल्स रेट हा स्लोली असणार आहे. म्हणून पावडर फॉर्म जी काही पार्टिकल साइज स्मॉलर असेल तर रिएक्शनचा रेट नक्कीच कसा असणार आहे हायर असणार आहे. मग स्मॉलर द पार्टिकल साइज द रेट ऑफ रिएक्शन इज द व्हेरी फास्ट. देन third one factor is the concentration of the reactant. What is mean by concentration of the reactant? The concentrated acid react faster than dilute acid, and which means that the rate of reaction is proportional to the concentration of reactant. त्यांनी simple असं म्हटलेले the rate of reaction depends on concentration of the reactant. More concentrated reactant reaction carry fast and dilute concentration of the reactant is the reaction rate is the slow. Means the concentration of reactant depends the rate of reaction. Means more is concentrated reactant and is directly proportional to the increase the rate of reaction. जेवढा concentrated ऍसिड असेल रिएक्टंट असेल तेवढा रिएक्शनचा रेट फास्ट होईल. आणि जेवढा तुमचा रिएक्टंट हा जो डायल्यूट असेल तेवढा रिएक्शनचा रेट स्लो असेल. म्हणून इथं सांगितलंय द मोर कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड रिएक्ट फास्ट than dilute acid, which means that the rate of reaction is proportional to the concentration of the reactant. जेवढा तुमचा रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन जास्त असेल तेवढी रिएक्शन स्पीडली घेईल आणि स्पीड अप रिएक्शन होणार. आणि जेवढा डायल्यूट ऍसिड असेल जेवढा डायल्यूट रिएक्टंट असेल कॉन्सन्ट्रेशन ना तेवढा तो रिएक्शन स्लोली करणार. लक्षात ठेवा. म्हणून एक्झाम्पल कॉन्सन्ट्रेटेड HCl रिएक्ट विथ CaCO3 and dilute HCl in CaCO3. मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्ट विथ CaCO3 HCl जर घेतलं कॉन्सन्ट्रेटेड आणि ती रिएक्शनचा रेट फास्ट असेल आणि त्याच्यामध्ये CO2 जो इव्हॉल्व होईल तो फास्ट होईल. इथं पण CO2 इव्हॉल्व होईल डायल्यूट HCl मध्ये परंतु त्यामध्ये इफरन्सेस स्लोली असते. कसे असतील इफरन्सेस म्हणजे त्याला आपण बुडबुडे म्हणतो ते कशी दिसतील आपल्याला एकदम स्लोली दिसतील. लक्षात ठेवा. नंतर फोर्थ फॅक्टर म्हणजे थर्ड फॅक्टर आपण काय बघितला कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टंट. मोर कॉन्सन्ट्रेटेड रिएक्टंट हायर इज द फास्टर द रिएक्शन and dilute is the reactant reaction rate will be slowly. Then fourth factor is the temperature of the reaction. आता याच्यामध्ये टेम्परेचर ऑफ द रिएक्शन इथं पण बुक्स मध्ये दिलंय. टेम्परेचर ऑफ द रिएक्शन मध्ये तुम्ही एकदम सिंपल तुम्हाला एक्झाम्पल देतो. जर एखादा सबस्टन्स आहे सपोज आपण एक्झाम्पल घेतलं मिल्क सेट टू कर्ड. जर मिल्क आपण विंटर मध्ये समर मध्ये हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जर बघितलं विंटर मध्ये रिएक्शनचा रेट जो काही मिल्क सेट टू कर्ड होणारा जो असेल त्याला टाइम कंझ्युम लागणार आहे जास्त वेळ लागणार आहे 2 किंवा 3 डेज लागतील. पण समर मध्ये जर तीच रिएक्शन आपण बघितली तर ती 24 आवर्स मध्ये 40 आवर्स मध्ये पण काय होऊ शकते कम्प्लीट होऊ शकते. म्हणजे चेंज काय झाला फक्त टेम्परेचर फॅक्टर. म्हणून हायर इज द टेम्परेचर and higher is the rate of reaction. बघा rate of reaction is increases. Rate of reaction is increases. But which time increases? On increasing the temperature. जसं जसं टेम्परेचर वाढवणार तसं रिएक्शनचा रेट काय होतोय वाढतोय. म्हणून रेट द फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन द रेट ऑफ रिएक्शन इज द temperature. Temperature is the more important factor. Increase the temperature, increase the rate of reaction. Example milk set to curd in winter and summer season. They are both the different rate. In winter is the rate different and in summer is the rate different. Then last point or last factor which are there catalyst. In 8th standard we have studied what is meant by catalyst. Catalyst means the chemical substance do not take part in chemical reaction but speed up the chemical reaction. असा chemical substance पदार्थ का तो substance हा रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट होत नाही भाग घेत नाही परंतु रिएक्शन मात्र तो रिएक्शनचा काय वाढवतो फक्त स्पीड वाढवतो. and this type of substance chemical substance it is called as the catalyst. तर मराठी मध्ये आपण कॅटलिस्ट प्रेरक पण म्हणतो. कॅटलिस्ट म्हणजे काय असा सबस्टन्स
का तो रिएक्शन मध्ये डू नॉट टेक पार्ट इन केमिकल रिएक्शन बट स्पीड अप द केमिकल रिएक्शन. फक्त तो रिएक्शनचा रेट वाढवतो पण रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट होत नाही. म्हणून तुम्हाला एक एक्झाम्पल दिले, ऑन हीटिंग पोटॅशियम क्लोराइड द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ पोटॅशियम क्लोराइड इज KClO3 and decompose slowly. आता जर तुम्ही बघितला पोटॅशियम क्लोराइड हा आपण फक्त काय करू, इथं जे साइन दिलेले तुम्हाला फक्त टेम्परेचरचं दिलेले, म्हणजे आपण फक्त त्याला टेम्परेचर देऊन बघूया आणि टेम्परेचर दिल्यानंतर इथं फॉर्म होणारा प्रोडक्ट पोटॅशियम जो काही तयार होणारा पोटॅशियम क्लोराइड आणि ऑक्सिजन गॅस इथं काय होतंय, रिलीज होतोय. द ऑक्सिजन गॅस इज रिलीज. आणि आपण काय करूया आता, म्हणजे टेम्परेचर वरती ह्या रिएक्शनचा रेट डिपेंड्स नसल आणि आपण दुसऱ्यांदी काय करू, ऑक्सिजन इथं मिळेल आपल्याला, इथं मेन प्रोडक्ट ऑक्सिजन मिळेल हीट दिल्यानंतर, पण तो ऑक्सिजन तिथं इव्हॉल्व होणार, त्याचा जो काय असणार डिकम्पोजिशन जी असणार आहे, डिकम्पोज होणारा ऑक्सिजन हा रिएक्शन रेट मध्ये तो कसा असेल, कमी असेल. आणि तेच आपण पोटॅशियम क्लोराइड घेणार आणि डिकम्पोज करण्यासाठी त्याच्यामध्ये मी कॅटलिस्ट वापरणार. सो MnO2 इज द कॅटलिस्ट. आणि MnO2 कॅटलिस्ट टाकल्यानंतर the oxygen, the liberate the O2 gas is very fast, more and no chemical change in MnO2. म्हणजे MnO2 याच्यात ऍड केला तर ऑक्सिजन आपल्याला मोर मध्ये डिकम्पोजिशन ऑक्सिजनचं फास्ट होईल, जास्त होईल, मात्र MnO2 त्यामध्ये पार्टिसिपेट होणार नाही. म्हणून MnO2 is the manganese dioxide is the catalyst and this manganese dioxide is this catalyst are only take part in chemical reaction, only the speed of the chemical reaction. त्याने फक्त रिएक्शनचा रेट वाढवला but do not take part in chemical reaction. म्हणजे याला आपण काय म्हणणार, सिंपल कॅटलिस्ट. म्हणून आपण सगळे 5 जे काय असणारे फॅक्टर्स बघितले. पहिला फॅक्टर बघितला नेचर ऑफ द रिएक्टंट. नेचर ऑफ द रिएक्टंट म्हणजे जेवढा जास्त रिएक्टिव्ह मेटल असेल तेवढा रिएक्शन फास्ट करणार, जेवढा स्लो असेल तेवढा रिएक्शनचा रेट स्लो असणार. त्यानंतर सेकंड बघितला आपण साइज ऑफ द पार्टिकल रिएक्टंट. साइज ऑफ द पार्टिकल, जेवढे पार्टिकल लूजन असेल तेवढी रिएक्शनचा रेट फास्ट असेल आणि जेवढे पीस जर आपण जेवढे पार्टिकल साइज बिग असेल त्याच्यामध्ये बॉन्डिंग स्ट्रॉंग राहील, पार्टिकल लूज नसणार आहे, म्हणून रिएक्शनचा रेट हा कसा असणार आहे, स्लो असणार आहे. त्यानंतर बघितलं कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टंट. मोर इज द कॉन्सन्ट्रेटेड रिएक्टंट द रिएक्शन रेट इज faster the reaction rate, and dilute is the reactant, the reaction rate will be slowly. Then temperature of the reaction increases the temperature, increase the rate of reaction. And last point, the catalyst is the chemical substance do not take part in chemical reaction, only speed up the chemical reaction, so it is called as the catalyst. All these topics are completed here, and the factors affecting on rate of chemical reaction and different rates are studied in this lecture.